जो उद्रेक महाराष्ट्रभर आदिवासी कोळी समाजामध्ये आहे आणि त्याचे दृश्य परिणाम या ठिकाणी जळगावच्या कलेक्टर ऑफिस समोर दिसत आहेत, उद्या त्याचीच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा प्रसार प्रचार झालेला आहे आणि दोन दिवसात जर शासनाने निर्णय घेतला नाही तर प्रत्येक जिल्ह्यातली आदिवासी कोळी समाजाची माणसं रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. एक भाग आम्हाला सुलभ रीतीनं जातीचं प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, त्याची वैधता मिळाली पाहिजे, कारण आम्ही काही नवीन मागणी करत नाही तर भारतीय राज्यघटनेनं जे आम्हाला दिलं, जे आजही या ठिकाणी लोकसभेला मान्य आहे, विधानसभेला मान्य आहे, शासनाच्या सगळ्या योजना यांच्या संख्येवर आधारित आहेत, त्यांना तो निधी हजारो कोटी रुपयाचा त्यांच्या नावावर येतो, परंतु हे मिळवण्यासाठी जे कास्ट सर्टिफिकेट लागते त्याला मात्र महाराष्ट्र शासन अडथळे आणते. ते अडथळे दूर व्हावेत, बऱ्याच प्रमाणात ते होत आहेत, ते सगळ्यांचाच तो न्याय मिळावा एवढीच आमची प्रमुख मागणी आहे, याच्या पलीकडे नाही. नाही मागणी झाल्यावर तर आज आमरण उपोषणाला, आता तुम्हाला माझ्यापेक्षा चांगलं माहीत आहे, माणसं शेवटी मरायची भूमिका एका स्टेजपर्यंत घेतात, ज्यावेळेला त्यांना असं कळते की नाही आपण आपला जीवही गेला तरी यांना काही पर्वा नाही, त्यांना आपल्या जीवाची काही पर्वा नाही, ही मानसिकता त्यांच्यामध्ये येऊ नये. ती मानसिकता आली तर उद्या जी परिस्थिती कायदा सुव्यवस्थेची निर्माण होईल ते तुम्ही आवरू शकणार नाही, मी आवरू शकणार नाही, शासनही आवरू शकणार नाही, तेव्हा ते होऊ नये असं कुठल्याही शासनाला वाटते, असं काही कुठल्याही शासनाला वाटत नाही की ही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडावी, तेव्हा वेळीच या सगळ्या गोष्टीची दखल शासनाने घ्यावी एवढा इशारा देण्यासाठी ती माणसं 8-10 दिवसापासून आमरण उपोषणावर बसलेले, संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी येतो आहे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये ही आंदोलन उद्या सुरू होईल.